नमस्कार मित्रांनो, माझं नाव मदन चव्हाण आहे. योगदान फाउंडेशन संस्था ही टिटवाळामध्ये कार्यरत असून पक्षी संवर्धन या कार्यासाठी कार्य करते. आपल्या भारतातले पक्षी हे बरेचसे आता नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. बऱ्याचशा पक्ष्यांच्या जाती या विलुप्त होत चाललेल्या आहे. त्यासाठी भारतातील सर्व नागरिकांनी पक्षी संवर्धन या मोहिमेत सहभागी व्हावे अशी मी यांना विनंती करतो. योगदान फाउंडेशन ज्या ठिकाणी पक्ष्यांना पाणी उपलब्ध होत नाही त्या ठिकाणी पाण्याचे पॉट उपलब्ध करते. त्याच ठिकाणी पक्ष्यांना खाद्य आणि निवारा मिळण्याकरिता वृक्षारोपण कार्यक्रम राबविते. या सर्व कार्य पुढे नेण्यासाठी योगदान फाउंडेशनला तुमच्या सर्व मदतीची गरज आहे. सर्वांनी मिळून एकत्र यावे आणि आपले पक्षी संवर्धन वाचवण्याच्या मोहिमेत सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावे. ज्या ठिकाणी पक्ष्यांना पाणी भेटत नाही त्या ठिकाणी आपण पक्ष्यांचे असे हे पॉट असतात, ज्या प्रकारे पक्ष्यांना पाणी आणि खाद्य उपलब्ध होईल. वस्तीकरण झालेल्या ठिकाणी माणसाला आपण हे पॉट वाटप करतो, जेणेकरून पक्ष्यांना खाद्य आणि त्यांच्यासाठी निसर्गप्रेमी एक आवड निर्माण होईल पक्ष्यांसाठी. त्यासाठी योगदान फाउंडेशन हे कार्य करत असून या कार्यासाठी भारतातील नागरिकांनी एकत्रित यावे अशी मी सर्वांना योगदान फाउंडेशनच्या वतीने विनंती करतो. चिड़ी